नमस्कार मित्रांनो, स्वाद कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे मेथी बेसन मटर। त्याकरिता इथे मी साहित्य घेतलेलं आहे। मेथी मी धुवून कापून घेतलेली आहे, दही घेतलं, बेसन, मटर वाटाणा आणि कस्तुरी मेथी। आता आपण वळूया कृतीकडे। मी पॅन घेतलाय, आता त्यामध्ये मी तेल घालत आहे। मी साधारण 2 स्पून इतकं तेल घातलेलं आहे। आपण तेल थोडं गरम होऊन देऊया। आता मी यामध्ये आलं लसूण मिरची पेस्ट घालत आहे। मी 2 चमचे आलं लसूण मिरची पेस्ट घालते। आता व्यवस्थित आपण परतून घेऊया। त्यामध्ये थोडंसं हिंग घालते। साधारण 2 चमचे इतकं मी बेसन घालते। हे सगळं आपण व्यवस्थित शिजवून घेऊया। आता ही मेथी मी घालत आहे यामध्ये आणि कस्तुरी मेथी। हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची आहे। आता चवीपुरते मीठ घालत आहे। आपण व्यवस्थित परतवून घेतो। आता 1 चमचा इतका मी धने पावडर घालत आहे आणि अर्धा चमचा इतका जिरा पावडर घालत आहे। ते पण व्यवस्थित मिक्स करून घेते। आता या स्टेजला मी यामध्ये मटर घालते। आता मी 1 चमचा मसाला घालत आहे यामध्ये। हे पण आपण व्यवस्थित परतवून घेऊया। आता या स्टेजला मी दही घालते। आणि व्यवस्थित मिक्स करून घेते।
आता या स्टेजमध्ये मी यामध्ये पाणी घालते थोडंसं आणि आपण हे व्यवस्थित शिजवून देऊया. आपण हे मटर व्यवस्थित शिजवून देऊया. आता एंडला मी याच्यामध्ये पाव चमचा इतकं गरम मसाला घालत आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनटं आपण हे शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान तेल सुटलेलं आहे. आपली आता भाजी तयार झालेली आहे. आता मी याची प्लेटिंग करून घेते.